पूर्ण मला खुशी असा मुझे दुवेचो हात तुझ्या फुतात देऊ तुका खुशी असा काय तुझ्या दुवेची खुशी होय आलबोट तिने आपली खुशी दाखवल्या तरी पण मला तुझ्या दुवेक मिळवत जाय आम्ही आता का फोन करून आलो गरज ना तू भितर बस पुढे येऊन त्यो वाईटाय मी उंचाची बाताची वाढ केली होश केला देखून मुख देवाचो ओंदावाची कोशेची येताले गुंतलो त्या देवाचो थोडीच माहिती तुझ्या आवेला डोळ्या मुका मारला काकोर पोत आणि तू कोरपिता दुसऱ्या कोड्या अंगाला सोरपीण बोलला उडगो आहे त्याचा घराची दिल्लीची नागीन सोडला काही नाते बायना तीच गोया तिच्या पाण्याला पडल्या ताते असली करो आता गोया आमचे कामाला करून पुढे सोडला आणि अमित शहा पापली टाकावून आपल्या गुलामगिरी वाचल्या कोलमताचे उलून तुमची तोडा आणि न तोडला तमका बीजेपीची लाड खाऊन खाऊन येतो मोचोरब चोडल्या शांतीचे आमचे गोये मोटरी आमचे करून चिंता नाही बीजेपीचे मोटरी कारखान्याच्या कोणाला बोलल्याने फुकट कोणते वादळ मोडा उपरातल्या आमचे पोचले होत रुस्ता आयला आम्ही गोयकार भिवचे आमचो गोयचो पाया सोसून बगलावर मागचो घेऊन सोपूत बाजार रावलो रोहित आम्हीच गोयचो पूत गोयचो बायचो गोयचो बाय मोठेले आम्ही मोरसून बेदिकान काजळ पुसलो प्रोफेसर तू शिकवण नाचलो बीजेपीचा बुडा घालून पोसलो गावठी वाजवलो घुगोर बेदिकान तू काजळ पुसलो प्रोफेसर तू शिकवण नाचलो बीजेपीचा बुडा घालून पोसलो गावठी वाजवलो घुगोर पार्लमेंटचा रागावो भाव केलो त्या बेदिकाला सोडून दिलो त्या ढोंगी बेदिकाला सोडून संसदचा पासपोर्ट कामाव केल्याचा मोडा मागे प्रमोद सावंताक पास घालतो पायरा तुझे घराचे मित्रो कागद वाढल्या पायरा तुझे घराची दिशेराची पोट तुझे मावी तुझी चिठ्ठी कुठं झाली आज तू काढता तोडला आजपासून तुवें म्हाका कांयच उणें करूंक ना तुजे लागीं बरो नासले तरी पूण तुवें म्हाका मोग बी वाडलाय ताचो कोण जेलू डॅडी आमकां जेलूच दितेली बाय चढाई अकितलो कुशल आसा तो कित्याक जाणाय तुवें सॉफ्टवेअर इंजिनियराची पोस्ट बी घेतली देखून